मित्रांनो, कुठे जाऊ नका. तर आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिल्याप्रमाणे आज संजू सर आले होते आणि आपल्या ह्या एपिसोडमध्ये दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत त्यांनी आणि खूप मजा आली. खूप टॅक्सेशनवरती सगळ्यांसाठी, सगळ्या टाईपचे ऑडियन्स म्हणा किंवा लहान असतील, मोठे असतील, सीनियर सिटीझन असतील, फिमेल्स असतील, युट्यूबर्स असतील, सेलिब्रिटीज असतील, डॉक्टर्स असतील, प्रोफेशनल्स असतील, या सगळ्या बाबतीत माहिती त्यांनी दिली की टॅक्सेशन बाबतीत आणि टिप्स दिले. तर मला आशा आहे की तुम्हाला पण, मला तर खूप आवडला आणि खूप उत्तरं मिळाली. तुम्हाला पण निश्चितच या प्रश्नांची मदत म्हणजे उत्तरांची मदत होईल असं मला वाटतं. तर जरूर कमेंटमध्ये तुमचा काही प्रश्न असेल एखादा टॅक्सेशनवरती किंवा या सगळ्यावरती, या एपिसोड शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण द्या आणि तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये द्या. तर नमस्कार मित्रांनो, ब्रेक नंतर आपण परत आपल्या या गप्पा गोष्टींसाठी पुढे जाऊया आणि आपल्याबरोबर आहेत सीए चार्टर्ड अकाउंटंट संजीव गोखले सर. तर आपण पुढे जाऊया आणि आता प्रश्न उत्तराला परत आपण बघूया की मला एक जस्ट विचारायचं होतं. आपण ब्रेकमध्ये तर काही बोललो, तर तुमचं लहानपण, बालपणाविषयी काही आठवणी एखादी कुठे झालं, कसं काही सांगू शकाल का? हो, माझं बालपण कसं होतं म्हणजे? मुलुंडमध्येच होतं. एक मध्यमवर्गीय कुटुंबाचं होतं. ओके माझी आई शिक्षिका होती, माझे वडील सरकारी नोकरीत होते ओके आणि माझा धाकटा भाऊ आहे. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय जसं कुटुंब असतं तसं माझं शिक्षण झालं मुलुंडमध्ये, मुलुंडच्या शाळेमध्ये. सुदैवाने मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये माझे ग्रॅज्युएशन झालं झालं. आणि त्याच्यानंतर अर्थात सीए साठी आर्टिकलशिप करायला आम्ही नरिमन पॉइंटला एक सीए होते, तिथे ऑफिसला जायचो. ओके पण आमच्या त्यावेळेला मात्र ऑडिट आमच्याकडे जास्त असायची. ऑडिटच आम्ही केली. ओके टॅक्सचा बिलकुल कुठला अनुभव तेव्हा नव्हता. ओके परंतु सीए झाल्यावर मी जे नोकरी करत होतो तिथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे टॅक्स शिकायला मिळालं ओके आणि तिथून कॉन्फिडन्स आला. पण अर्थात स्वतःची ज्या प्रॅक्टिस सुरू करतो तो कॉन्फिडन्स वेगळा असतो. तर बरोबर. तिथून आपल्याला अनुभवातनं कळायला लागतं की काय कुठे आपलं चुकतं. बरोबर. चुकातनं आपण सुधारत जातो. Right. आणि काळच आपल्याला शिकवतो. पण लहानपणी तुम्ही कसे खोडकर होते? नाही, तसा मी मस्तीखोर अगदी होते? खरं कसे सांगायचं होते? तर म्हणजे तुमची पर्सनॅलिटी नाही, कशी होती? अतिशय शाय, रिझर्व्ड. हो, म्हणजे आता तुम्ही मला बघताय त्याच्या बरोबर विरुद्ध मी लहानपणी होतो. क्या बात आहे. म्हणजे शाळेमध्ये कुठे असा कोणाच्यात मिसळणारा नाही. अगदी ठराविक लोकांबरोबरच मी बोलू शकत होतो. ओके आणि म्हणजे माझे नातेवाईक सांगायचे की अत्यंत म्हणजे शामळू अशा टाईपचा मी होतो. ओके जेव्हा मी सीए करायला जेव्हा मी आर्टिकलशिप सुरू केली, हम्म, म्हणजे जवळपास माझ्या वयाच्या 20व्या वर्षानंतर, हम्म, तेव्हापासून माझी हळूहळू पर्सनॅलिटीमध्ये बदल झाला. ओके आणि जर आता माझी आई आणि वडील जिवंत नाहीत, पण जर असते किंवा कुठे असतील आणि त्यांना जर कळलं की मी अशा पद्धतीने ब्रॉडकास्टमध्ये भाग घेतोय, वाव. तर त्यांना खरं वाटणार नाही. पण हा बदल प्रत्यक्ष सीएच्या जेव्हा तुम्ही आर्टिकलशिप करता तेव्हा तुमची हळूहळू पर्सनॅलिटी डेव्हलप होते. डेव्हलप होते ना. आणि लाईव्ह कार्यक्रम कधी करू शकेन, बोलू शकेन, भाषण देऊ शकेन, कॉलेजला शिकू शकेन, हे अशक्यप्राय होतं त्यावेळेला. ओके परंतु त्या जसं म्हणतात ना की हळूहळू बदल झाला आणि सुरू झालं. एवढे वर्ष हे चालू आहे आता. वा वा वा. पण लहानपणीची कुठली अशी आठवण आहे तुम्हाला की जेणेकरून तुम्ही इन्स्पायर होता कुणाबरोबर एक अट्रॅक्शन, एक रोल मॉडेल त्यावेळेला असं लहानपणी? नाही, असं मी अगदी असं आता काही होतं का नाही, म्हणजे असंच मला? नक्की सांगतो. आता हा विषय निघाला म्हणून हो की साधारण एक वयाच्या 5व्या वर्षी माझ्या मामा भावाचं लग्न असताना आम्ही गोव्याला गेलेलो ओके आणि त्या गोव्याला तेव्हा प्रायव्हेट बसेस होत्या. आता पण मला वाटतं हो प्रायव्हेट हो असते. तर त्या बसमधनं जाताना त्यावेळेला हाथी मेरे साथी पिक्चर मधलं गाणं फेमस होतं, हो. पहिलं गाणं का? चल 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 मेरे हाथी. आणि ते गाणं मी तेव्हा गुणगुणत होतो. हम्म. आणि थोडासा मोठ्या आवाज, म्हणजे त्या 5व्या वर्षातला मोठ्या आवाजात मी हो, गुणगुणत हो. होतो. तर माझ्या बाबांनी मला सांगितलं, असं बोलू नये, 4 लोक माणसं आहेत, तर तू असं काही गाऊ नकोस. तर मला आठवत आहे, म्हणजे अजूनही मला त्या मेमरीत आहे हा, हा. 5व्या वर्षीचं, हो हो की माझ्या बाजूचा जो गृहस्थ होता तो त्यांना म्हणाला, "हो, तो चांगला गातोय, त्याला गाऊन दे. गाऊ द्या" म्हणून. आणि मला माहिती आहे आता पण तुम्ही चांगले गाता. नाही, आम्ही हौशी नाही नाही, मी म्हणून ऐकले गाणी गाणी आम्ही म्हणतो. आम्ही एका सरगंधार म्युझिक अकॅडमीमध्ये आम्ही कराओके ट्रॅकचं ट्रेनिंग गेली 7 वर्ष घेतोय क्या बात आहे. आणि छोटे मोठे कार्यक्रम हाऊस म्हणून करतो. वा वा वा. आणि ह्या आपल्या चार्टर्ड अकाउंटंटच्या आकडेमोडीमधनं तो एक वेगळा विरंगुळा असतो खूप छान. आणि खूप बरं वाटतं त्यांनी. परंतु प्रोफेशनल म्हणून गात नाही, पण निश्चितच गाण्याचा अंग हे तेव्हापासून होतं. आनंद आणि आता देतं. तुमचा जो प्रश्न होता की अशी काही आठवण आहे का, हो. तर मला अजून एक आठवत आहे की तेव्हा मी असं गुणगुणायचो, गायचो. हम्म. आणि त्यावेळेला क्रिकेटचं पण फार वेळ होतं. भरपूर. तर कदाचित ते आज जो सीए झालं त्याची कुठेतरी पाळंमुळं तिथे असतील का माहित नाही, पण आमच्या जवळचा एक
मुलगा आला आणि मला म्हणाला, माझे ना पाहुणे आलेत, त्यांना तू ते दादा कोंडकेचं गाणं म्हणतोस ते ऐकवायचंय, काय बात आहे. तर तू जरा येतोस का? अगदी 2 मिनिटावर त्याचं घर होतं. तर मी त्याला म्हटलं, तू मला काय देणार त्याच्याबद्दल? तर तो म्हणाला, सुनील गावस्करचा फोटो देईल. हा, म्हटलं हा ठीक आहे चालेल. वा, वा. मग मी त्यांच्या त्या पाहुण्यांसमोर 4थ्या-5व्या वर्षी गाणं म्हटलं दादा कोंडकेचं. पण तुम्हाला बोलवलेलं त्यांनी. हो, ते आश्चर्यच किती गोष्ट आहे. आहे. आणि ते म्हटल्यानंतर ते सुनील गावस्करचा फोटो घेऊन मी घरी आलो. वा वा. ती अशी वेगळी विचित्र जरा किती छान, किती गमतीची छान. आठवण आहे. पण किती मजा येईल अशी. पण लहानपणी असं जस्ट एक लहानपणाची गोष्ट चालली आहे की आनंद देणारा असं स्माइलिंग फेस कधी होत होतं तुम्हाला? म्हणजे कुठल्याही गोष्टीमुळे असेल, छोट्या गोष्टीमुळे असेल, पण काही कधी कॅडबरी मिळाल्यामुळे, कधी मामा आल्यामुळे, समथिंग असे काही व्यक्ती आल्यावर. आनंदाची प्रसंग म्हणजे आमचा दिवाळीतला असायचा. हा. त्यावेळेला फटाके पर्सनल थोडेसे. अगदी अगदी काय हरकत नाही. दिवाळीत फटाके उडवायचो आणि त्या फटाक्यांचा अप्रूप होतं तेव्हा. हा. आता ते कंटाळवाणं वाटतं आवाज ऐकून. खरंच खरंच. परंतु त्यावेळेला ते आनंद असायचा. आणि दिवाळीची सुट्टी लागली हा. की माझा आईचा आजोळ गिरगावात आहे, माझा जन्म गिरगावात आहे. अच्छा. त्यामुळे आम्ही तिथे जायचो मामाकडे. वा वा. आणि तो तुम्ही म्हटलं तसं तो एक काळ असा होता की आनंद. ज्याच्यात जबाबदारी काही नसते खरंच आणि खरंच. सुट्टीमध्ये मजा करायची. लहानपण सुदैवाने तेव्हा मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हता, बरोबर. त्यामुळे मान माकडं खाली भरून काही करायची गरज नाही. क्रिकेट खेळायचो आम्ही, खूप क्रिकेट खेळले लहानपणी. आम्ही जिथे राहायचो त्यासमोर एक छोटं मैदान होतं. हम्म. आणि एकदा असं झालं की मुलुंड मधलं. मुलुंडमधलंच सांगतोय, अच्छा, हा. जुनं मुलुंड आहे, हो, आता हो, हो. टॉवरवाला मुलुंड नाही. राईट राईट. तर त्या मैदानात आम्ही क्रिकेट खेळायचो, आमच्या आजूबाजूचे सगळे मित्र, आणि आमच्या टीम्स होत्या. ओके. आणि अक्षरशः प्रॉपर टीम हे करून, आणि मी तेव्हा त्याचा कॅप्टन होतो अरे वा. टीमचा. आणि सांगायची गोष्ट म्हणजे एकदा आमच्या शाळेचा शिक्षकांचा संप झाला हा, हा. आणि जवळपास माझ्या मते 2 महिने संप चाललेला, साधारण 1970 ते 75 मधला कधीतरी असेल काळ. ओके. आणि ते 2 महिने न चुकता रोज सकाळपासून ऊन असो काय असो क्रिकेट खेळलोय. वा वा. आणि ती मजा आयुष्यात म्हणतात ना, ती खरोखर नंतर कधी मिळत नाही. खूप छान. बालपणाचं हे सुख म्हणतात, बालपण देगा देवा म्हणतात, ते खरोखर खरंच आहे. माझ्या बाबतीत खरंच. अत्यंत खरं आहे. सो नाईस. लहानपणीचे मित्र अजूनही तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत का? माझे किंवा जे- तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये आहात का? हो, लहानपणचे मित्र आम्ही जिथे राहायचो आणि असे त्याच्या दोन दोन तीन नावं काही हा, जे म्हणजे तुम्हाला. मी सांगतो ना, माझा जो अत्यंत जवळचा मित्र आहे, जो माझा गेली 34 वर्ष पार्टनर आहे, चार्टर्ड अकाउंटंट मनोज कार्लेकर म्हणून. अरे वा, ते ऐकतायत म्हणजे. ते ऐकत असतील नक्कीच. तर ते अत्यंत जवळचा मित्र. आम्ही वयाच्या जवळपास 4थ्या का 5व्या वर्षीपासून तो शेजारीच राहायचा. काय म्हणतात? आमची मैत्री आहे. आम्ही एकाच कॉलेजमध्ये, एकाच शाळेत, एकाच कॉलेजमध्ये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही आर्टिकलशिप जे नरिमन पॉईंटला केली, हो. त्यांनी सीए आधी सुरू केलं माझ्या, परंतु त्याच बिल्डिंगमध्ये त्याची आर्टिकलशिप होती. क्या तो बात. 9व्या मधल्यावर आणि मी 5व्या मधल्यावर, असं म्हणजे तो योगायोग आहे. वा वा. आणि आज गेली 34 वर्ष आम्ही पार्टनर आहोत. ते त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते साठे कॉलेजमध्ये लेक्चरर आहेत. ओके. गेली 25 वर्ष ते लेक्चरर आहेत तिथे, आणि अर्थात माझ्याबरोबर प्रॅक्टिस आहे. तर असा एक लॉंग असोसिएशन, मित्रत्वाची आणि प्रॅक्टिसची ॲज अ पार्टनर म्हणून ही मला अनुभवाला आली. 4थ्या-5व्या वर्षीपासून अजून अजून एक partnership पार्टनरशिप आहे. आणि मित्र नुसती हो, खरंच. पार्टनरशिप धंद्याची नाही, हो. आमची खरोखर मैत्री आहे. Long term कुणाचाच नसतो म्हणजे तो. निश्चित हा एक चांगला योग आहे. योगायोग. आणि इतर वेळेला पण तेव्हाची आता काय झालं, तेव्हाची जी लहानपणची मित्र होते ते आता वेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत. हो. दुर्दैवाने 1-2 जण या जगात नाहीयेत. बरोबर. तर त्यामुळे पण जे आहेत ते ओळखीचे आहेत. मुलुंडमध्येच माझं बालपण गेल्यामुळे आणि करिअर पण मुलुंडमध्ये गेल्यामुळे त्यांची कधी ना कधी भेट होते. शाळेतला आमचा ग्रुप अजूनही आम्ही व्हॉट्सअपमुळे सक्रिय आहोत. भेटणं. आम्ही रियुनियन केली 2009 मध्ये, आणि जवळपास दरवर्षी आम्ही भेटतो. तो मोठा ग्रुप आहे. त्यातले बरेचसे माझे क्लायंट आहेत. अच्छा. त्याचं टॅक्सेशन असल्यामुळे बरेच जण कनेक्ट होतात. तुमची गरज सगळ्यांनाच आहे. सगळ्यांना डॉक्टर आणि डिमांड मध्ये आहात. असे एक फास्ट राऊंड करूया. अगदी तर पटापट उत्तर न विचार करता द्यायची. चालेल. तर रेडी आहोत आपण फास्ट क्विक राऊंड साठी. रॅपिड फायर राऊंड म्हणून आपण याला म्हणूया बरं, आणि करूया. डू यू प्रिफर टू गेट अप अर्ली ऑर स्लीप इन लेट? नो, प्रेफर टू गेट अप अर्ली, दो नॉट पॉसिबल एव्हरी टाइम. तुम्ही बुक रीड करणं पसंत कराल का मूवी बघणं पसंत कराल? बुक रीड करणं पसंत करीन. Very nice. मी म्हटल्याप्रमाणे आधी मी मूवी खूप बघायचो, आवडत होतं. भयंकर म्हणजे फॅन होता, आपल्या Right, हिंदी सिनेमांचा हो, फॅन हो. होतो. परंतु करिअरमध्ये वेळ कमी मिळायला लागला Right, right. आणि फार बिझी झालो. त्यामुळे ते शक्य नाही. पण बुक रिडिंग मात्र नक्कीच करीन. बरोबर. आणि त्याचाच हा एक मिरर जे वाचलंय, इतकं मनापासून वाचलं मी वा ते. वा. आणि त्याचा फायदा मी आत्ताच सांगितला. थँक्यू सो मच. तुम्हाला साधारण टाइम स्पेंड करायचा असेल तर तुम्ही एकटे टाइम स्पेंड करायला आवडेल का मित्रांबरोबर आवडेल? माझा जो मूळ स्वभाव आहे, मी मगाशी आता हो, म्हटलं, हो. तो मी एकटे स्पेंड करायला जास्त आवडायचा. परंतु जसं कालानुरूप बदल होतो, प्रोफेशनल कामामुळे प्रोफेशनल नाही, माणसामध्ये बदल होतो. माणसामध्ये पर्सनॅलिटी आता मित्रांबरोबर किंवा बरं वाटतं. आपल्यासारख्या मंडळींबरोबर टाइम आता हा स्पेंड तोच करतो. सो नाईस, सो नाईस. आपण इन्व्हेस्ट करतोय. नक्कीच. खरंच. सो नाईस. वुड यू रादर हॅव अ क्वाईट नाईट ऑर गो टू पार्टी? क्वाईट नाईट. क्वाईट नाईट. ओके.
तुम्ही कॉफी की चहा आवडते? चहा बाज. चहा बस. ओके ओके. बीच वेकेशन की माउंटेन वेकेशन? बीच वेकेशन. बीच वेकेशन. वा वा. विंटर की समर? विंटर, नो डाऊट. Winter, okay. मुंबईत राहणाऱ्याला विंटर शिवाय दुसरा हा. पर्याय नाही. हो, हा म्हणजे सगळ्यांना वाटेल की कॉमन उत्तर असू शकतं, Yes. पण स्टील प्रत्येकाचं. वुड यू रादर बी अ सुपर बिझी और हॅव अ लॉट ऑफ फ्री टाइम? लॉट ऑफ फ्री टाइम. प्लॅनिंग तुम्ही केलेलं आहे. कधीच सुपर बिझी नव्हतो. वा वा. आता सुद्धा टाइम मॅनेजमेंट टाइम मॅनेजमेंट माझं कायम असतं आणि मी खूप कामात आहे असं मला सांगायला आवडत पण नाही. खूप छान खूप छान. मस्त. लिस्निंग टू म्युझिक और लिस्निंग टू पॉडकास्ट? म्युझिक व्हेरी नाईस. हा पॉडकास्ट बघा पण. बघीन, पण म्युझिक पहिला ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. फ्री टाइम मध्ये तुम्ही काय करता? मी गाणी ऐकतो. मला गाण्याचं फार आवड आहे. ओके. आणि गाणं म्हणणं पण? गाणं म्हणणं कराओके आहेच, पण ऐकण्यात आवडतं? एनी स्पेसिफिक पर्टिक्युलर मी किशोर कुमारचा फॅन आहे वा वा आणि त्याची जवळपास सगळी गाणी माझी पाठ. जवळपास पाठ आहेत. वा वा, क्या बात आहे. वा वा. त्यामुळे मी म्हटलं पण हाती मेरे साथी निघाले तेव्हा सुरुवात, कारण त्यावेळेला तो त्यातनंच उदयाला आला आराधना आणि हाती मेरे साथी. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. आणि सुदैवाने किशोर कुमार 1987 साली गेले. हो. ऑक्टोबर 13ला. 5 मार्च 87 ला मी त्यांना लाईव्ह बघितलं आणि हा माझ्या आयुष्यातला एक आनंदाचा, मागाशी म्हणा आनंदाचा क्षण होता. षण्मुखानंद हॉलमध्ये त्यांचं गाणं होतं, लाईव्ह प्रोग्राम होता आणि मी तिथे तिकीट काढून गेलेलो आणि दॅट वॉज वाव. आपल्या दैवताला समोर बघून खुश. शराबीतलं ते गाणं होतं, दे दे प्यार दे. वा वा वा. ते ऐकून कान तृप्त झाले. सुपर्ब सुपर्ब सुपर्ब. वुड यू चूज अ स्मॉल टाउन टू लिव्ह और इन अ बिग सिटी? आय लाईक बिग सिटी. इफ गिव्हन अ कारण मी मुंबईत जन्माला आलो, हो, हो. मुंबईत करिअर आहे, त्यामुळे आवड मला बिग सिटीची. बिग सिटीज. तुम्हाला स्वीट स्नॅक्स आवडतात की सॉल्टी स्नॅक्स? स्वीट स्नॅक्स. त्याच्यानंतर तुम्हाला स्पोर्ट्स प्ले करायला आवडतात, म्हणजे गेम्स कुठले खेळायला आवडतील का तुम्हाला बघायला आवडेल? मला गेम्स म्हणजे आम्ही क्रिकेट खूप खेळलोय हम्म. एकेकाळी आणि क्रिकेट बघायलाही आवडतं. अजूनही क्रिकेटच्या मॅचेस आम्ही बघतो. ओके. खेळणं म्हटलं तर मी स्वतः नाही तेवढा आता कुठला खेळ खेळ, बरोबर. परंतु स्पोर्ट्स बघायला म्हणजे क्रिकेटच मेन आवडतं. आवडता खेळ क्रिकेट आहे. व्हेरी नाईस. रायटिंग बाय हँड और टायपिंग ऑन अ कम्प्युटर? नाही, मी रायटिंग बाय हँड. मी आता महाराष्ट्र टाइम मध्ये गेले 3-3.5 वर्ष माझा लेखमाला होती. वाव. त्यातलं मला नंतर कळलं की ते व्हॉट्सअपवर आपण टाईप करून पाठवू शकतो, जास्त इझी असतं, किंवा बोलून पण करू शकतो. पण करू. पण सुरुवातीला मला माहित नव्हतं. जवळपास पहिली 2 वर्ष प्रत्येक लेख मी हाताने लिहायचो, हा. त्याचा फोटो काढायचो आणि तो पाठवायचो क्या किंवा बात तो आहे. स्कॅन करून पाठवायचो. त्यामुळे हाताने लिहायचं. ते लिहिलेलं आहे का? सगळे कागद माझे जपून ठेवलेले आहेत. त्याला त्याचं मॅन्युस्क्रिप्ट बनवा मस्तपैकी, छानपैकी स्कॅन करून बनवू शकतो. त्या बरेच जणांनी मला सजेशन दिलंय, पण कारण काय ते तुमच्या हाताचं लिहिलेलं आहे. लिखित आहे. ते खूप आणि मला जे माझे प्रोफेशनल गुरु जे आहेत ते सांगायचे, ते खूप छान सांगते की स्लाइटेस्ट फेंटेस्ट ऑफ इंक इज हो. मोर इम्पॉर्टंट दॅन द बेस्ट मेमरी. बरोबर. म्हणजे मेमरी किती चांगली असेल तरी लिहिलेल्या गोष्टीला जे महत्व आहे ते जो अगदी. तो खरंच, सगळ्यात जास्त खरंच. आणि ते लक्षात राहतात. लक्षात राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिहून, म्हणजे माझं नेहमीच म्हणणं आहे की लिहून तुम्ही ठेवलं तर तुम्हाला पुढे भविष्यात कधी ना कधी उपयोगाला उपयोगी येतं. येतं. म्हणजे बिलकुल. बऱ्याच गोष्टींचं नोटिंग करणं हे भविष्यात आपल्यालाच कुठे त्याचा फायदा होऊ शकतो. बिलकुल. मी म्हणजे या गोष्टीवरून फक्त नाना पाटेकरांची गोष्ट त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये ऐकताना त्यांच्या तोंडून ऐकलेली. बरं. मला नॉर्मली कोणी व्यक्ती जे स्वतः सांगतात ना, हो हो ते ऐकायला त्याच्यावरती विश्वास जास्ती बसतो, बरोबर. कोणी कोणत्याला सांगितल्यापेक्षा. खरंय. तर त्यांनी सांगितलं की मी मोठे मोठे डायलॉग जरी असतील ते पहिले काय करतो, मी लिहितो, हो स्वतःच्या हाताने लिहितो. खरंय. ते तर जे स्कूल ऑफ म्हणजे मध्ये होते. बरोबर. पण ते लिहिल्यानंतर मग मी त्याच्यावरती वर्किंग करतो आणि ते माझ्या माइंड मध्ये एवढं फिक्स Absolutely, बसतं. absolutely. आम्ही सुद्धा सीएचं, मी जे आपले मुलं सीए करतायत त्यांना पण सांगेन की तुम्ही प्रत्यक्ष लिहा, नोट्स काढा. हो ना. मी अगदी शेवटपर्यंत, आता त्याला खूप वर्ष झाली, नोट्स काढणं एक पण वेगळं नोट्स काढणं होतं. चांगलं होतं. आता हे वेगवेगळी साधनं आहेत, कदाचित त्याची गरज हे लागत पुस्तक नोट्सच आहे. हा, असं कारण ते notes प्रॅक्टिकली. कारण का की मी कुठून कुठून शिकत होतो. शिकू, ते आपण तर काढून notes घ्या. मग त्याचं एडिटिंग बनवा करा. किंवा असं. डेफिनेटली. पण लिहिणं हे जास्त महत्वाचं. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. रादर स्पेंड अ डे विथ युअर फॅमिली और क्लोजेस्ट फ्रेंड? फॅमिली. व्हेरी नाईस. इझियर टू फॉरगिव्ह अदर्स और टू फॉरगिव्ह युअरसेल्फ? कधी कधी आपण स्वतःला पण कधी कधी काही चुकासाठी माफ करत नाही, तर दुसऱ्यांना फॉरगिव्ह करणं जास्ती प्रिफर? नाही, मी दोघांना फॉरगिव्ह करतो. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मी एक असे प्रश्न फक्त मी त्याच्यात थोडंसं ऍडिशन करीन. सांगा ना. मी मला फॉरगिव्ह करण्याआधी माझ्याकडनं वधवून घेतो की पुन्हा असं करणार. हा, हे ग्रेट. महत्वाचं. दॅट्स व्हेरी नाईस. नुसतं फॉरगिव्हनी काय अर्थ नाही. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. खूप छान. जस्ट तुम्हाला फूड मध्ये, जेवणामध्ये काय आवड? एनी व्हेजिटेरियन, एनी व्हेजिटेरियन. सर्वसामान्य जे व्हेजिटेरियन जेवण मला सगळं आवडतं. कुठलेही माझे नखरे किंवा हे नाहीत. व्हेरी नाईस, सगळे पदार्थ खातो मी. व्हेरी नाईस. गोड म्हटलं तर जे आपल्याकडे जे अवेलेबल गोड आहे त्यात जिलबी मला आवडते. हम्म. श्रीखंड, गुलाबजाम सगळंच आवडतं. वा वा. आणि सध्या आता मे महिन्यात आमरस. हा, सांगू नका, मला आठवण आली, घरी जायचंय आता. त्यामुळे
चपाती आंबट म्हणजे म्हटलं सर्व तरी मस्त. प्रकारचं व्हेजिटेरियन फूड मला आवडतं. व्हेरी नाईस. मला लहानपणी त्याचा एक किस्सा सांगतो. हो हो. मी लहानपणी भाजी खायचो नाही. मला ते एक 10 पैसे आई द्यायची, त्या ह्याच्यात टाकायचे Right. आणि मग त्यातनं ते भरलं की त्यातनं काहीतरी वस्तू आणायची. Right. तर भाजी खाल्ली की 10 पैसे मिळतील. बरोबर. म्हणजे ते सीएचं डोक्यात सारखे हिशोबच. हिशोब म्हणजे आईंनी पण तेच केलं. तर त्याने मी सगळ्या भाज्या खायला लागलो वा वा वा. आणि सगळंच आवडतं, म्हणजे काय आवडत नाही असं क्या नाही. बात आहे, क्या बात आहे. मस्त, खूप छान. रादर आम्ही उलट म्हणतो काहीतरी लागतं सारखं. चांगलंय, काहीतरी पाहिजे. तुम्हाला फेवरेट कलर तुमचा? निळा. निळा. स्काय ब्लू किंवा निळा. स्काय ब्लू. ओके. तुमचा फेवरेट गायक तुम्ही सांगितलं. किशोर कुमार. फिमेल मध्ये कोण गायक आवडतात? मला जास्त आशा भोसले आवडतात. आशा भोसले अर्थात लता येस. सर्वज्ञ आहे, पण आपली आवड जी असेल ती आशाकडे जास्त आहे. फेवरेट मूवी कुठला आहे का एखादा असा? लहानपणीचे खूप मूवी आहे, जसे राजेश खन्नाचे, त्याच्यात एक बावर्ची म्हणून पिक्चर, सुपर. तो सुपर मूवी आहे. तो फॅमिलीसाठी पिक्चर मस्त. बघितल्यावर मी बरेच दिवस त्याच्यावर विचार करत राहिलो की हा कोण आहे बावर्ची. म्हणजे आता थोडंसं फिलॉसॉफिकल होईल, पण तो त्या पिक्चरमध्ये जो बावर्ची दाखवलाय तो कोण आहे. आपल्याला असा गाईड करणारा बावर्ची आपल्या आजूबाजूला असतो, आपलं लक्ष नाही. काय मस्त मित्रांनो, ऐका बघा. आणि आताचा जो पिक्चर आहे त्यातले 2 पिक्चर गेल्या काही वर्षातले, ते म्हणजे 3 इडियट्स आणि पीके म्हणून जो पिक्चर, खूप छान, खूप छान. दोन्ही अमीर खानचे आहेत, येस. पण मला खूप ते भावले आणि खूप आवडले. वा वा. फेवरेट क्रिकेटर? सुनील गावस्कर. वाव. आणि आता मधले? आता आहे विराट कोहली. व्हेरी नाईस. आणि मध्ये सचिन तेंडुलकर पण होता काही वर्ष. खूप छान. रादर आपण वर्ल्ड कप जिंकलो तेव्हा धोनी होता. कारण हे असे लोक आहेत ना, हे लिजेंड आहेत. खरंच. यांनी आपल्या भारतासाठी, क्रिकेटसाठी जे काय केलं योगदान, खूप. त्याला तोड नाही. तोड. म्हणजे विराट कोहली काय, धोनी काय, तेंडुलकर काय, आणि आमच्या लहानपणी सुनील गावस्कर. तुम्ही गावस्करांचं नाव घेतलं ना, मला एक आठवण आली, सांगू का? हो नक्कीच. माझा इंटरव्ह्यू नाहीये, पण तरी पण मला आठवण आली. मला 5वी, मला लक्षात येत नाही, चौथी काहीतरी असेल का तिसरी. आम्ही पण मध्यमवर्गीय मिडल क्लास मधून. खरंय. तर नॉर्मली तुम्हाला माहितीये, जून म्हणजे आपली शाळा सुरू आहे. तर प्रत्येक आम्ही 3 भाऊंड बहीण. हो. तर मी लहान सगळ्यात. हम्म. तर सगळ्यांसाठी पुस्तकं, बुक्स असे ते बाइंडिंग, काय म्हणा, बाइंडिंग नाही, आपण जे कव्हर बिवर घालून होतो. ब्राऊन कलरचं कव्हर घाला. पण मला वडिलांनी त्यावेळेला एक डिलक्स बुक दिली, अच्छा. रेड कलरचं नाही, ते असतं माहिती, गुलाबी, आणि थोडी महाग असायची. आणि त्यावरती गावस्करांचे चित्र. क्या बात आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सकाळी 4-4:30ला पण उठलो हो. की ते घेऊन आम्ही बसायचो जवळ, झोपताना पण असं. म्हणजे कोणाला असं वाटेल की हे कोण हसतील म्हणजे हे ऐकून, पण ती लहानपणाचं एक अट्रॅक्शन. सुनील गावस्कर मला माहित नाही आपल्या शो मध्ये येतील, कधी येतील किंवा काय, पण ऍब्सोल्युटली मी, म्हणजे ती त्यांची जी स्टाईल, आता सचिन तेंडुलकर आणि आहे, क्रिकेट, ती जी स्टाईल डोक्यामध्ये बसली ना, ते टॉनी ग्रेक आणि त्या क्रिकेटच्या मैदानात त्यांना बघायचा मला तरी योग नाही आला. पण मुंबई मी डायरेक्ट कधी बघितलं नाही. पण मुंबई एअरपोर्टवर माझ्या मित्राला सोडायला मी गेलेलो. आम्ही गाडीतनं उतरलो, त्यांची गाडी पुढे होती. त्यांनी फक्त रिक्वेस्ट केली की थोडी मागे घ्या. क्या बात आहे. मी म्हटलं कोणतरी असलं बघितलं तर समोर सुनील गावस्कर. तुम्ही सांगाल ते. सुनील गावस्कर साहेब, तुम्ही जर ऐकत असाल तर आम्हाला खूप बरं वाटेल. आणि आताच रिक्वेस्ट ह्या मोक्यावरती करतो की जर आमच्या शो मध्ये येऊ शकलं तर प्लीज या. येस, आम्हाला आवडेल, आमच्या प्रेक्षकांना आवडेल. माहित नाही तो योगाचा क्षण कधी असेल, पण त्यांचा क्लास वेगळा होता. खरंच म्हणजे मास्टर. आणि आज पण मी त्यांचे इंटरव्ह्यूज एवढे बघतो ना, मनापासून बोलणार. क्रिकेटचा, बॅटिंगचा खरंच तेव्हाचा तो होता ना. तुम्हाला बॉलिंग का बॅटिंग आवडेल? बॅटिंग खेळण्यासाठी आणि बघण्यासाठी पण बॅटिंग. पण त्यावेळेचा आणखीन कोण एक दुसऱ्या देशातला कुठला क्रिकेटर आठवतो का? अँडी रॉबर्ट्स बॉलर होता जबरदस्त. अँडी रॉबर्ट्स, वेस्ट इंडिजचा. आणि विव्हन रिचर्ड्स काय गेम होते, वेस्ट इंडिजचे होते. गेम काय फक्त वर्ल्ड कपला त्यांनी एक चूक केली आणि आपण 83चा वर्ल्ड कप जिंकलो. तो मला अजूनही आठवतोय. जून 83ला खरंच आम्ही समोर टीव्हीवर बघत होतो आणि त्या विव्हन रिचर्ड्सच्या एका चुकीने कपिल देवने कॅच घेतला आणि आपल्याला विजयाचा मार्ग मोकळा करून दिला. ऍब्सोल्युटली खरंच. तर तुम्हाला जर असं एक विचारलं की कुठल्या एका व्यक्तीला भेटायचं हिस्ट्रीमध्ये, हो, जस्ट डोळे बंद असं नाही म्हणू शकत, पण एक जस्ट 2 मिनिटं इमॅजिन करून जर तुम्ही सांगू शकलात की कुठल्या काळात जायला आवडेल, आणि जर एक्झाम्पल म्हणून जर विचार केला, हा प्रश्न एकदम असा आला हे प्रश्न बोलताना, तर हिस्ट्री मधली कुठली व्यक्ती आणि त्यांच्याबरोबर थोडा वेळ घालायला आवडेल आणि बोलायला आवडेल? भारतातले कुठल्याही, जगामधले कुठलेही, जे नाही मला तुम्हाला जे आवडेल. मला जे लहानपणापासून ज्याचं अट्रॅक्शन आहे हिस्ट्री मधली, ज्यांनी विजनरी हे बघितलं, तो एडिसन. ओके. त्याला हे मला भेटता आल्यानंतर विचारून किंवा हे कसं काय, तीन प्रश्न किंवा 3 गोष्टी काय तुमची त्यांच्याशी चर्चा म्हणजे असं की बाबा हे कसं काय शोधलंस, तुला अशी कल्पना होते की ह्या तुझ्या शोधामुळे काय पुढे किती क्रांती होणार आहे. हे 2 प्रश्न तर नक्कीच त्याला विचारायला आवडेल. व्हेरी नाईस. पण तुमचे मोटिवेशनल असे किंवा ऑलवेज इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी पैकी 2 एखाद दुसरे कोण ऑलवेज मोटिवेट करत राहतात, तुम्ही त्यांना विसरत नाही? मी म्हटलं पण प्रोफेशनल ह्याच्यात प्रोफेशनल ह्याच्यात माझे गुरु चंद्रशेखर वझे म्हणून मुलुंडमधले आहेत. अरे हो. तर ते जे आज आम्ही आहोत ते त्यांच्या शिकवणीत आहोत. प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा त्यांनी सुरू करा, मराठी माणूस प्रॅक्टिस करत नाही म्हणून त्यांनी प्रोत्साहन दिलं, कामं दिली. हो. अक्षरशः आपण म्हणतो बोटाला धरून जसं चालवायला शिकवलं तसं त्यांनी सुरुवातीपासून आम्हाला अजूनही ते मदत करतात.
हा प्रोफेशनल याच्यात. पण तुम्ही असं म्हणता की ओव्हरऑल इन्स्पिरेशन कुठून मिळतं, तर अमिताभ बच्चन सारख्या माणसाकडून मिळतं. आजही असं म्हणतात की तो आता 82-84 या वर्षावेळी त्याचं हो. पंक्च्युअलिटी, हो त्याचं डेडिकेशन, कामावरची श्रद्धा आणि डाऊन टू अर्थनेस हा शिकण्यासारखा आहे. ग्रेट. तर अशा व्यक्ती ह्या शतकात एकदाच होतात. आणि वास्तविक पाहता तो आला जेव्हा पिक्चर मध्ये, तेव्हा एक लंबू त्याचं खूप भेद झालं, वेगळं. अनेक फ्लॉप झाले, हो परंतु त्यातले जे त्या हिडन गोष्टीला व्यंग म्हणून बघितलं. बघितलं गेलं. परंतु त्याच्यानंतर त्याचा जो उदय झाला आणि जो पुढे आला आणि तो एवढे वर्ष एक राज्य काम करतोय, करतात ते काम नाही राज्य करतोय हो, तो हो. सगळ्यांच्या दिलावर दिलावर. हे अफाट आहे. आणि त्याच्या मागे मला असं नेहमी वाटतं की त्याच्यावरचे जे संस्कार आहेत हरिवंशराय बच्चन यांचे, जबरदस्त आहे. त्यात ते कारणीभूत आहेत. त्यांची एक अमिताभजी स्वतःच सांगतात, एक कोट आहे, प्लीज. मन का हो तो अच्छा, मन का ना हो तो और अच्छा. मन का हो तो अच्छा, अच्छा, मन का ना ना तो हो तो और और अच्छा. अच्छा. या और अच्छा मध्ये काय काय लपलंय हे तुम्ही फिलॉसॉफीचा आत गेलात तर तुम्हाला कळेल की ना हो तो और क्या अच्छा, ह्याच्यात पुऱ्या दुनियेचा गीतेचा अर्थ आहे. क्या तर बात तो आहे. आपण त्याच्याविषयी कधीतरी वेगळं बोलू. फिलॉसॉफीवरती आपला टॉपिक झाला पाहिजे, सुरू Yes, होईल yes. थोड्या वेळात, पण आपण करू Yes. डेफिनेटली बोलू. बरं वाटलं मला ऐकताना. मी थोडासा ट्रान्समध्ये गेलो. म्हणजे माझा आवडता फिलॉसॉफी हा सब्जेक्ट असतो, पण आज आपला तो विषय नाही आहे. नाही, त्याच्यात असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे जे मी त्यांच्यातून मी त्याचे वेगळे अर्थ लावलेले आहेत, पण अमिताभजींचं असं म्हणणं आहे की मन का ना हो तो अच्छा म्हणजे और अच्छा म्हणजे तेव्हा त्याच्या वरच्याच्या मनासारखं होत असतं. तो बरोबर. आपल्याला एखादी गोष्ट आपल्या मनासारखी करून देत नाही, तेव्हा बरोबर. तो त्याच्या मनासारखी करतो. Very आणि nice. त्याच्या मनातल्या काय गोष्टी आपल्या किती भविष्यात आपल्याला फायदा देणार हे आपण आता सांगू काही शकतो. नाही. असा त्याचा अर्थ एका इंटरव्ह्यू मध्ये अमिताभजींनी दिलेला. सो नाईस. आणि त्यांचं सगळंच आवडतं. काय सो नाईस. फेवरेट पॉलिटिशियन कोण आहे? किंवा पॉलिटिशियन म्हणण्यापेक्षा पॉलिटिकल लीडर म्हणू शकतो कोणी पॉलिटिकल आजच्या युगामध्ये आणि अगोदरच्या? आधीचे अटल बिहारी वाजपेयी Okay. अर्थातच. आणि आता एनी अर्थातच रिझन आपल्या- पर्टिक्युलरली एखादी स्किल किंवा एखादी ती नाही, गोष्ट त्यांनी आवडते बाबा? जेव्हा मला आठवते त्यांना एका मताने ते हरलेले, तेव्हा त्यांनी राजीनामा दिला. त्याच्या आधी त्यांनी जे भाषण केलं ते तुम्ही कधी कुठे मिळालं तर ऐका, त्याने तुम्ही इन्स्पायर व्हाल. क्या बात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता नन अदर दॅन आपले पंतप्रधान, हा ग्रेट. त्याच्याशिवाय दुसरा कोणी डोक्यात डोळ्यासमोर येऊच शकत नाही. सो नाईस. आणि तुम्हाला कुठलं तरी फेवरेट असं कधी होतं का, मी जस्ट विचारण्याचं की मूवीज तर विचारले, हो. पण कधी तुम्ही लो फील करता त्यावेळेला तुम्हाला मोटिवेट ठेवण्यासाठी एखादी मूवी बघता, गाणं ऐकता किंवा काही असं कधी त्याची मदत हो, घेता किंवा काय करता? प्रत्येकाच्या आयुष्यात असे प्रसंग येतात की हो, लो तर फील. त्यावेळेला तुम्ही काय तेव्हा करता? मी किशोर कुमारचं गाणं आहे. एखादं गाणं का कुठलं सांगू नाही, शकाल? एखादं नाही, Inspiring? सलग- असे खूप असतील, हो. पण तरी एखाद दुसरा जिंदगी के सफर में गुजर जाते, अनेक अनेक गाणी आहेत. 2 लाईन गुणगुणाल का? 2 लाईन गुणगुणा. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मका, वो फिर नहीं आते, क्या बात. वो फिर नहीं आते. हो, भरून आलं मला. कारण गाणं खरंच ते सॉलिड आहे. पूर्ण पिक्चर त्याच्यामध्ये Yes, घेतलंय, yes, yes. सारांश घेतलाय. खरंय. माझ्याकडे पुढे प्रश्न नाही आता, म्हणजे ब्लँक झालो मी थोडा वेळा. तर व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. नॉर्मली आपला एक पर्सनल फायनान्शियल म्हणून एक क्वेश्चनर आपला एक पार्ट असतो. बर. तो 4 प्रश्न असतात, पण मी ते एकाच प्रश्नामध्ये तुम्ही उत्तरं द्या. बरं. त्याच्यामध्ये काय असतं बर. की मी फायनान्शियल ऍडवायझिंग किंवा हो. करतो सर्व्हिसेसमध्ये, पण मी एखादी गोष्ट सांगणं इट कुड बी अ सेल्स बरोबर. कॉल सारखा वाटू शकतो किंवा बरोबर. सेल्स प्रमोशन वाटू शकतो. Correct. सो माझं ऑलवेज इथे जे गेस्ट येतात ना, त्यांना हा प्रश्न असतो की तुमचं मत काय याच्याविषयी, असं तुम्ही सांगा. बरं. तर ते प्रश्न कुठले असतात? हो. ते एक असतो माझा प्रश्न नॉर्मली व्यक्तींना, की लाईफ इन्शुरन्स आजकाल लोक खूप लाईटली घेतात हो. किंवा काही वेळेला घेतच नाही. बरोबर. तर त्यांनी काय करावं? टर्म इन्शुरन्स असेल, कुठलाही इन्शुरन्स, एक उत्तर पण त्यांनी घ्यावं. नाही, एक पेक्षा मला एक देऊ का? हा. चालेल हो, तुम्हाला? म्हणजे मला लक्षात राहील. फक्त 2 मिनिटं जास्ती लागतील, चालेल, चालेल? काय हरकत नाही. मग असं सांगा, चालेल? माझं असं म्हणणं आहे, लाईफ इन्शुरन्सचं महत्व काय आहे तुम्ही सांगा तुमच्या मध्ये. प्रत्येक माणसाला जसा सॉरी, हा एक फिमेल टॅक्सेशन हा, हो, हो. प्रत्येक Thank you. माणसाला जसा अन्न वस्त्र निवारा आवश्यक आहे तितकाच लाईफ इन्शुरन्स आवश्यक क्या बात आहे, आहे. इतकं मी सांगेन. वाव. स्पेशली ज्यांच्यावर अवलंबून त्यांची फॅमिली आहे अशी कुटुंब, मेल, यांना तर लाईफ इन्शुरन्स शिवाय पर्यायच नाही. टर्म इन्शुरन्स असा घ्या की तुम्ही दुर्दैवाने जर तुम्हाला काही झालं तर तुमच्या फॅमिलीला आर्थिकदृष्ट्या तरी ते सक्षम राहतील इतका लाईफ इन्शुरन्स तुम्ही कमीत कमी कव्हर करा. कोणीही लाईफ इन्शुरन्स शिवाय राहू नका. सो नाईस. असे माझं ठाम मत आहे आज अनेक वर्ष. हा, फक्त लाईफ इन्शुरन्सच्या नावाखाली इन्व्हेस्टमेंट घुसत असाल आणि त्याच्यामध्ये
एजंटचा आणि कंपनीचा फायदा जास्त फायदा. असेल, जसं तर- युलिप वगैरे, हो. त्याची गरज नाही. टर्म इन्शुरन्स घ्या, काही मनी बॅक पॉलिसी चांगल्या त्या घ्या, पण इन्शुरन्स शिवाय जीवन व्यर्थ आहे. सो नाईस. दुसरा प्रश्न माझा असतो म्हणजे आपण पटापट कारण हो, टाइम हो, ठीक आहे. पण घेतलाय, ठीक- तुमचा ठीक- टाइम ऑलरेडी ठीक खूप आहे, घेतलाय. yes, yes. थँक्यू एवढं दिल्याबद्दल टाइम. दुसरा प्रश्न असतो मेडिक्लेम, की तुमच्या प्रोफेशनमध्ये म्हणा किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये म्हणा किंवा कुठल्याही नॉर्मल व्यक्तीला, इंडियन फॅमिलीला हो. मेडिक्लेमची खरोखर किती गरज आहे का? आणि नॉर्मली असते पण ती एड्युकेट नसते, हा एक खरंय, प्रश्न खूप खरंय, असतो. हो. तर त्याविषयी तुमचं मत काय? माझं मत असं आहे, हा मी आणि काही अनुभव एखादा अनुभव- दोन लाईनचा अनुभव म्हणजे मला असं झालं किंवा काही म्हणजे असं आहे की जेव्हा तुम्ही, देव करो कोणाला गरज लागू नये, लागू नये. पण जेव्हा काही गंभीर आजारपण येतं आणि हॉस्पिटलायझेशन येतं, बरं. तेव्हा तुम्ही 10 वर्ष आर्थिकदृष्ट्या मागे जाता. आणि घेतात तर आहे ना, माझं असं बघणं झालेलं आहे की लास्ट एक 22 वर्षामध्ये की मेडिक्लेम लोकांचं आहे पण खूप कमी असतं, बरोबर. 4-5 लाखाचं. तर खरे. तुमचं म्हणणं अगदी नक्की. आपल्या प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल एक तुम्ही आपल्या- सांगा. आणि काही अनुभव आहे का तुमचा? नक्कीच अनुभव आहे. प्रेक्षकांना हे नक्की सांगेन की जेव्हा दुर्दैवाने असं काही झालं की तुम्हाला गंभीर आजार झाला किंवा आजार झाला ज्याने हॉस्पिटलायझेशन करायला लागलं, तर आर्थिकदृष्ट्या तुम्ही हल्लीच्या काळात ज्या पद्धतीने मेडिकल कॉस्ट आहे 10-10 वर्ष मागे जाता. अगदी. तुम्ही जमवलेली पुंजी संपुष्टात येऊ शकते. या त्या दृष्टीने प्रत्येकाला मेडिक्लेमची गरज आहे. याच्यावर माझे जे क्लायंट आहेत ते 2 गोष्टी सांगतात. मग मी तर तरुण आहे अजून, मला तर काय आजार होणार नाही. हम्म. हा मुद्दा जो गैरसमज आहे, आज आपण बघतो की कोणालाही येऊ कोणालाही काही कधी आजार. होऊ शकतं, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, बरेच जणांचं असं म्हणणं असतं की माझ्या कंपनीमध्ये इन्शुरन्स आहे. खूप मोठा. अशा वेळी आम्ही सांगतो की कंपनीचा इन्शुरन्स जरी असला तो किती आहे, तो पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तू कंपनी आयुष्यभर मरेपर्यंत राहणारच का तिथे हे बघ. बरोबर. कारण हल्ली लोक ज्या पद्धतीने कंपन्या बदलतात, तू जिथे जाशील तेव्हा कदाचित तिथे मेडिक्लेम नसेल, तेव्हा प्रत्येकाने जसं लाईफ इन्शुरन्स हवा तसा त्याच्या एज प्रमाणे त्याला मेडिकल इन्शुरन्स असणं आवश्यक आहे. माझा स्वतःचा 25 लाखाचा मेडिकल इन्शुरन्स मी काढलेला आहे, फॅमिली फ्लोटर अर्थात. Very nice. Very आणि nice. त्याच्यासाठी लागणारी प्रीमियम ही आपल्याला ती फुकट गेलेलीच बरी असते, ती दरवर्षी द्यावी. आणि डोनेशन समजा डोनेशन समजावं, ते आपल्याला त्याचा उपयोग करावा कधीच लागू नाही. नये. परंतु मेडिक्लेम या सध्याच्या युगात अत्यंत आवश्यक आहे. ज्या युगात आपण राहतो, पॉल्युटेड हवेत राहतो, True. अशा याच्यामध्ये आणि अन्न ह्याच्यामध्ये जितकं पॉल्युशन आहे, True. तर प्रत्येकाला मेडिक्लेम अत्यंत आवश्यक आहे. तो घ्यावाच त्याने, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि याबरोबर मला विचारायचं आहे की फायनान्शियल प्लॅनिंग हे एक प्रकार आहे. हो. आता तुम्ही जे पूर्ण एपिसोडमध्ये, पहिल्या एपिसोडमध्ये आपण जे बघत होतो हो, हो. त्याच्यामध्ये टॅक्सेशन मध्ये बघितलं, आता नवीन टॅक्सेशनच्या माध्यमातून फायनान्शियल ऍडवायझरची आणखीन गरज लागेल. खूप. कारण का की तुम्हाला करायचं तर करा, नाहीतर करू नका, असं त्यांनी ऑप्शन दिलंय तुम्ही खरंय, म्हटल्याप्रमाणे. खरंय. तर फायनान्शियल ऍडवायझिंग हो. किंवा फायनान्शियल प्लॅनिंग हं. हे किती खरोखर कुठल्याही फॅमिलीला, सेलिब्रिटी असो, मध्यम असो किंवा लो असो, म्हणजे माझ्याकडे पैसा नाही म्हणून फायनान्शियल प्लॅनिंग करत नाही, माझ्याकडे खूप पैसा आहे म्हणून करत नाही. बरोबर, तर बरोबर. दोघांसाठी तुमचा मेसेज काय असेल? जे फिमेल अत्यंत- फायनान्शियल प्लॅनिंग दोन्ही सांगतो. अत्यंत हाय नेटवर्थ आहेत, हो. त्यांनाही तेवढीच फायनान्शियल प्लॅनची गरज आहे. अशासाठी की माझे जे अत्यंत रिच असे जे क्लायंट आहेत, त्यांच्या बाबतीत मी बघितलं की बरेच वेळा त्यांचं फायनान्शियल प्लॅनिंग नसेल, कारण मला खूप पैसे आहेत, एक्झॅक्टली. तर ते कसे उडवतात आणि कसे वाया जातात हे आपण बघितलंय. एका उदाहरणामध्ये एकाने नायजेरियन फ्रॉडमध्ये करोडो रुपये घालवल्याचं माझ्या डोळ्यासमोर आहे. मुंबईतला व्यक्ती, मी नाव घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे गरीबातला गरीब होता एक व्यक्ती, जो अत्यंत वाईट परिस्थितीत होता. त्याच्या वडिलांनी काही कर्ज केलेली ते फेडत होता बिचारा. तेव्हा त्यालाही मी फायनान्शियल प्लॅनिंगचा सल्ला अशासाठी दिला. अर्थात मी सेबी रजिस्टर्ड नसलो तरी ऍज अ सीए म्हणून मी त्याला ऍडवाइस, मित्र म्हणून ऍडवाइस दिला की तू साधं बँकेचं रिकरिंग डिपॉझिट उघड आणि तुझं चालू कर. आज जवळपास या गोष्टीला 15 वर्ष झाली असतील. 2010 मधली ही गोष्ट आहे, आज 25 आहे. आज त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे 3 BHKचा. वा वा, त्याच्या वडिलांचं कर्ज कधीच फिटलं. किती मस्त. त्याचं लग्न झालं, तो तेव्हा 22 वर्षाचा होता, आज अर्थात 15 वर्ष पुढे त्याचं वय असेल. आणि त्याला जसं जसं त्याच्या आयुष्यातले हे जे त्रास कमी झाले, तसं तसं तू थोडंसं आता रिस्क घेणारी 7 अव्हेन्यूज आहेत, तसे जसं म्युच्युअल फंड आहे, शेअर्स आहे, असा तू घे असं मी सांगितलं. त्यामुळे प्रत्येकाने रिस्कचा विचार करून फायनान्शियल प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे तुम्हीच करता, पण त्याच्यात तुम्ही काय सांगता की आज जे लागणार नाही पण भविष्यात लागणार आहे, त्याची तजवीज आपण करतो. अहो, मुंगी सुद्धा एक दाणा घेऊन जाते आणि तो सांभाळून ठेवते. अगदी अगदी तर आपल्याला नको का ठेवायला ते दाणे? बरोबर. तर ते दाणे ठेवायचं म्हणजे फायन, फक्त मला किती दाणे लागणार आहेत, ते प्लॅनिंग आणि कुठल्या टप्प्यावर लागणार आहेत याचं समजून ते दाणे आणायचे आणि ते ठेवायचे. करायचं. असं जर करायचं असेल तर त्याला ना ऍब्सोल्युटली, ऍब्सोल्युटली. आणि रिटायरमेंट प्लॅनिंग हा त्यातलाच एक भाग आहे, बरोबर. तोही प्रत्येकाने त्याचा विचार करावा. बिलकुल. आणि आम्ही एक नेहमी सांगतो की जेवढं लवकर सुरू कराल तेवढं लवकर जास्ती. तुम्हाला जास्तीत जास्त संपत्ती तुमची गोळा करेल. सर्वसामान्य आपण बघितलं की मराठी माणसांनी इतकी संपत्ती बघितली नाही जी इतर समाजातल्या लोकांनी बघितली. बस. पण आज पिक्चर बदलत आहे. आज माझे असंख्य क्लायंट मराठी आहेत आणि अक्षरशः करोडो रुपये कमवत आहेत. अशा सगळ्यांना आणि अत्यंत गरीब असलेला सांगेन की फायनान्शियल प्लॅनिंग हा तुझ्या जीवनाचा एक भाग, जसं इन्शुरन्स आहे तसंच फायनान्शियल प्लॅनिंग कर, जेणेकरून तुझ्या जीवनाला आर्थिक शिस्त येईल खूप छान. आणि त्या शिस्तीचा तुला आणि तुझ्या कुटुंबियांना फायदा होईल. फायदा. तुला आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. सुंदर सुंदर. मला वाटतं त्याचा विचार प्रत्येकाने करा. खूप छान. म्हणजे जाता जाता तुम्हाला हा पर्सनल फायनान्शियल राऊंड, क्वेश्चनरचा राऊंड हा घेण्याचं कारण काय आहे, हे फक्त तुम्हाला 2 मिनिट लाईन मध्ये सांगतो की माझी इच्छा आहे
की ऍटलिस्ट आपल्या या माध्यमातून 1,00,000 फॅमिलीजना तरी ऍटलिस्ट फायनान्शियल फ्रीडम मिळून दे. करेक्ट. आणि त्याच्यासाठी फायनान्शियल लिटरसी अवेअरनेस प्रोग्राम आपण करतो. बरोबर. हा एक 4 प्रश्न प्रत्येकाला विचारणं, कारण का बरोबर. की तुमचं म्हणणं काय आहे, अगदी. माझं ऐकू नका, करेक्ट. पण तुमचं तरी ऐकायला. जे कोणी इथे येणारे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, त्यांचं मत पण बघा. आणि ते आज सक्सेसफुल काय आहेत, कारण त्यांनी काहीतरी अशा चांगल्या गोष्टी केल्या आणि दुसऱ्यांना सांगतात. हो, आणि माझ्या क्लायंट पैकी मी बघितलंय हो, की ज्यांनी फायनान्शियल प्लॅनिंग सुरुवातीपासून केलं, जेव्हा ते पॉप्युलर नव्हतं राईट. तेव्हा पण त्यांनी फायनान्शियल, त्याला आम्ही म्हणतो डिसिप्लिन पाळलं. True. त्यांना आज खरोखर कुठल्याही पद्धतीचा आर्थिक तणाव नाही. ते त्यांच्या मनाप्रमाणे जगू शकतात. त्यांचे पुढचे जे त्यांचे वारस आहेत त्यांना त्याला आम्ही संपत्ती विभाजन म्हणतो. एक्झॅक्टली. ते पण त्यांची एक चिंता असते की पुढे काय. हो, त्यांच्या संपत्ती विभाजन पण त्या दृष्टीने आम्ही त्यांना सल्ला देतो. खूप छान. आणि खरोखरच आर्थिक पाठबळ असणं जरुरी हा एक प्रत्येकाला गरज आहे. म्हणजे असं म्हणतात की पैशाने सगळ्या गोष्टी होत नाहीत, पण सगळ्या गोष्टींना पैसा लागतो. पैसा पाहिजेच. पैसा पाहिजे. हो, त्यामुळे हो. तो थोडा असलाच चालणार पाहिजे. नाहीये. आणि ह्याबरोबर आणखीन एक ऍडिशन, एक प्लॅनिंग असतं, तुम्ही पण ऍग्री कराल की एक प्लॅनिंग असतं की उद्यासाठी हो. की वी आर वर्किंग फॉर मनी, Correct. मनी शुड वर्क फॉर यू, असं प्लॅनिंग पाहिजे. आणि त्यानंतरचं प्लॅनिंग जे आहे ते हो. म्हणजे इन्फ्लेशन प्रूफ प्लॅनिंग हो, असतं. अर्थात जेव्हा आपण फायनान्शियल प्लॅनिंग पहिला टप्पा मी म्हणतो आज काय खर्च आहे 50,000, हो. पुढे जाऊन 60 नंतर 50,000ची पहिली सोय कर. करेक्ट. आणि दुसरा टप्पा ज्याला आपण स्लॅडर्स म्हणतो, तर की इन्फ्लेशन प्रूफ त्यावेळेला 50,000ची व्हॅल्यू काय असेल त्या हिशोबाने. आणि मी एकदम शक्य होत नाही नाही, लोकांना. त्या दृष्टीने अगेन मी सांगेन की थोडा तुम्हाला रिस्क घ्यायला लागेल. येस, थोडं ग्रोथ मार्केटमध्ये जायला पाहिजे. आणि आता बऱ्यापैकी रेग्युलेटेड मार्केट आहे. बरोबर बरोबर. तुम्हाला प्रत्येकाचे पगारच चांगले आहेत. मी असंख्य लोकांचं टॅक्स रिटर्न भरतो तेव्हा मला त्यांचे दिसते, पगार माहिती दिसते. 1300 हा, त्या मानाने त्यांची इन्व्हेस्टमेंट अजून म्युच्युअल फंडात किंवा नाहीये. इक्विटीमध्ये नाहीये. घाबरतात लोक. हा, तर त्या दृष्टीने तुम्ही करा इन्व्हेस्टमेंट, जेणेकरून त्याचा केवढा तरी प्रचंड फायदा तुम्हाला मिळेल सो नाही की जो तुम्ही कल्पना पण केली नव्हती. अगदी अगदी इतका नक्कीच फायदा मिळेल. अगदी बरोबर. हे मी गेल्या 25-30 वर्षाच्या माझ्या अनुभवात सांगू शकतो. लास्ट प्रश्न पर्सनल फायनान्स मधला जो असतो तो माझा असा हो. आहे, आणि तो तुम्हाला पण, हो. की पेन्शन म्हणून ऐकलंय आपण. हो. पेन्शन म्हणजे विथ नो टेन्शन. हो. पेन्शन म्हणजे नो टेन्शन. तर पेन्शन म्हणजे मंथली इन्कम आपण एक म्हणू शकतो. बरोबर. तर ह्याचं महत्व तुमच्या मते काय सांगा? अशासाठी पेन्शन एक असली पाहिजे असं वाटतं. निश्चितच असले. सर्टन अमाऊंट किती असली पाहिजे, काय असले, हा तुमचा बरोबर. मुद्दा. पण तुम्ही काय सांगाल पेन्शन? पेन्शनचा अर्थ असा की आपलं कमवतं वय संपलं, बरोबर. कधीतरी ते संपणार. कदाचित प्रोफेशनल्स आम्ही लवकर रिटायर होत नाही, एक्झॅक्टली. परंतु कधीतरी ते संपणार आहे, कमी होणार आहे. अशा वेळी आपण जर खूप दीर्घकाळ जगलो तर आपल्याला कोणावर अवलंबून राहायला नाही पाहिजे. बरोबर. म्हणून पेन्शन ही एक सोय आहे. सोय. आपल्याच कमाईतला काही रक्कम आपण जी आता मुंगीचा दाणा म्हटला तो दाणा ठेवतोय आपण, अगदी बरोबर. ज्याचा विनियोग आपल्याला त्या काळात करायचा आहे. True. अर्थात तो तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याची क्वांटम किती पाहिजे, Right. कुठल्या मार्गाने पेन्शन मिळालं पाहिजे, राईट. हा आपल्या हातात चॉईस आहे सध्या. आणि त्यातला नॅशनल पेन्शन स्कीम हा सर्वोत्तम मार्ग आहे. छान आहे. सुदैवाने गेले 10 ते 15 वर्ष जेव्हापासून एनपीएस आलाय त्यांचा परफॉर्मन्सही चांगला खूप आहे. चांगलं आहे. त्यामुळे त्याच्यावर भरोसा ठेवून येणाऱ्या काळामध्ये मार्केट लिंक तुम्ही जर करायला हरकत केलं तर डेफिनेटली पेन्शन तुम्हाला तुमच्या रिटायरमेंट नंतर चांगली किंवा अमाऊंट जमा होईल. चांगली अमाऊंट कॉर्पस जमा होईल. आणि मी तिथलं एक छोटंसं उदाहरण देतो, एक हो. अर्ध मिनिट घेतो. हो. माझ्याकडे क्लायंट आले, त्यांच्या बँक खात्यामध्ये साधारण 50 लाख रुपये सेव्हिंग बँकला पडून होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही असे काय ठेवलेत पैसे, अरे कुठे गुंतवावे कळतच नाही मला. मग त्यांना मी एका फायनान्शियल प्लॅनरकडे नेलं, तेव्हा त्यांनी त्याचं प्रॉपर त्याला म्युच्युअल फंडवर सगळं सांगितलं. तेव्हा त्यांनी त्या फायनान्शियल प्लॅनरला असं सांगितलं की मी आता निवृत्त आहे, पण माझी मुलगी आहे ना अमेरिकेत आहे, आणि आम्हाला दरवर्षी एकदा तरी अमेरिकेत जायला लागतं. मला बिझनेस क्लासनी मला माझ्या मिसेसने जाता येईल एवढी तजवीज बाजूला करून. क्या बात आहे. आता अशा गोल पद्धतीने होता त्यांचा. आता त्या 49-50 लाखातनं ते सहज जाऊ शकत होते, पण त्याची गुंतवणूक प्रॉपर झाली तर कदाचित ते इंटॅक्ट राहून वरच्या व्याजावर ते अमेरिकेत बिझनेस क्लासने जाऊ येऊ शकतील. खरंच त्यामुळे अशा पद्धतीच्या तुमची जी स्वप्न आहेत, जे तुमच्या इच्छा आहेत, ती करणं जरुरी. काय म्हणतात ना बकेट लिस्ट आहे, हा. त्या लिस्ट मधल्या गोष्टी पूर्ण करण्याकरता तुम्हाला गुंतवणूक करायलाच पाहिजे. सो नाईस. तुम्ही 4ही उत्तरं एवढी छान दिली 4ही प्रश्नांची. लाईफ इन्शुरन्स आपण बोललो, हेल्थ मेडिक्लेम हेल्थ इन्शुरन्स बोललो, Correct. त्याच्यानंतर फायनान्शियल प्लॅनिंगच्या विषयी बोललो, आणि शेवटी पेन्शन विषयी बोललो. तर थँक्यू सो मच. आणि जाता जाता आम्हाला तुमचे बेस्ट विशेस पाहिजेत की नक्कीच. 1,00,000 फॅमिलीज पर्यंत आपण तुमच्या मदतीनं, सगळ्यांच्या मदतीनं 1,00,000 फॅमिलीजना फायनान्शियल फ्रीडम कसं मिळू शकतं बरोबर. हे आपण प्रे करू शकतो. आणि Correct. त्यासाठी बेस्ट विशेस नक्कीच माझ्याकडनं तुमच्या संपूर्ण परिवाराला, सगळ्या ऑडियन्सना. ऑडियन्सला, तुमच्या मिसेस, Yes. सहकारी Yes. सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. येस येस कुठल्या संदर्भात कुठलीही मदत लागली, कधी सल्ला लागला तर मी तुमच्यासाठी उपस्थित आहे. येस. तुम्ही फक्त एक फोन करा. वा आणि तुमच्या प्रेक्षकांमध्ये पण कोणाला काही मदत हवी असेल तुम्ही वा वा वा. थँक्यू सो कॉन्टॅक्ट करू शकता. सो नाईस. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघितलं की आता सांगितल्याप्रमाणे की यांनी पूर्ण आश्वासन दिलंय की तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल टॅक्सेशनच्या दृष्टीने, आणखीन कुठल्याही दृष्टीने, तुम्ही बिलाशकपणे खाली जरूर आम्हाला कमेंटमध्ये लिहा. आपण डेफिनेटली ते मदत करतील आपल्याला, आणि विच एव्हर वे आपण
डेफिनेटली अचीव्ह करू. शेवटचा प्रश्न, आता आपण इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे आलेलो आहे, पण मला एक प्रश्न राहिलेला होता, तो माझ्या टीमने मला दिलेला आहे. तर सर, एवढं विचारायचं की बघा, हे खास मोठी गोष्ट आहे हो, माहिती आहे. आणि हा फिमेल टॅक्सेशन बरोबर. म्हणजे बायकांसाठी काही स्पेशल मोबा टॅक्सेशन साठी दिली आहे का? मला ह्या प्रश्नामध्ये तिन्ही प्रश्न फुल फिमेल जेवढे आहेत, आहेत. यंग, मिडल एज, सिनियर सिटीजन, वुड बी रिटायरिंग आणि रिटायर, बरोबर. हे सगळ्यांना एकाच याच्यामध्ये काय मदत, एकाच सांगू याने उत्तर देऊ. काही स्पेशल आहे का? सांगा काही. आपल्या इन्कम टॅक्स कायद्यामध्ये महिलांसाठी आणि तुमचे कुठली- टिप्स 2 ते 3 कुठलीही वेगळी तरतूद त्यांच्यासाठी नाही. पाणी पाहिजे. म्हणजे जेवढा टॅक्स एक पुरुष भरतो, ज्या स्लॅबनी, ज्या Right. कन्सेशन, Right. त्याच महिलांसाठी आहेत. वा, म्हणजे महिलांसाठी काही वेगळं दिलंय असं काही नाही. असं काही नाही. म्हणजे गंमत म्हणजे Yes. तिथेच एक तुम्ही पाणी प्या. हो. मित्रांनो, तुम्ही ऐकलं की आता सांगितल्याप्रमाणे की फिमेल टॅक्सेशन साठी स्पेशली असं काही नसतं, पण तरी आता आपल्याला काही टिप्स देणार आहेत. सरांकडे आपण बोलूया. हा, Yes, आता इथे please. 2 प्रकारच्या आपण महिला बघू की ज्या स्वतः अर्निंग करतायत किंवा ते स्वतःच करत आहेत किंवा टॅक्स पेअर आहेत. अशांना अर्थात टॅक्स भरायला लागेल, त्यांच्या पगारातनं जाईल किंवा त्या व्यवसायातनं जाईल. राहिलेल्या पैशाचं गुंतवणूक करू शकतात, फॅमिलीला जो खर्च लागतो करू शकतात. पण अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या स्वतः अर्निंग करत नाही, आपण त्याला हाऊस मॅनेजर म्हणतो, हाऊस वाईफ हल्ली बोललं जात नाही, Homemaker असं. होममेकर वगैरे. अशा महिलांना माझं एक सजेशन आहे की इन्कम टॅक्स मध्ये अशी एक तरतूद आहे की नवऱ्याने खर्चासाठी दिले जर पैसे असतील, हम्म. त्यातनं जर काही सेव्हिंग झालं आणि त्या सेव्हिंग मधला जर काही गोष्ट काही त्यांनी Growth. गुंतवणूक केली, हम्म. तर त्याच्यावरचा जो व्याज आहे ते क्लबिंग होत नाही. असे अरे कोर्ट वा. केसेस आहेत. हा, हा. म्हणजे नवऱ्याने मला 50,000 रुपये खर्चाला दिले, मी 40,000 माझं उत्तम घर चालवलं, 10,000 दर महिन्याला सेव्ह झाले, ते मी SIP केलं आणि ते वाढलं आणि त्याच्यातनं मला कॅपिटल गेन झाला महिलेला, तर तो नवऱ्यात क्लब होत नाही. अशी कोर्ट केस आहे. त्यामुळे एस्टॅब्लिश्ड आहे, इन्कम टॅक्स ऍक्सेप्ट करतो. तर मला वाटतं प्रत्येक आजचा कार्यक्रम बघणाऱ्या महिलेनी आपल्या नवऱ्याकडनं जो पैसा मिळतो किंवा मागून घ्या सेव्हिंग. आणि सेव्हिंग आजपासून सुरू करा. पुढच्या 5 ते 10 वर्षात त्याचे किती रक्कम झाली असेल ती बघा. त्याला म्हणा ह्याचा टॅक्स सुद्धा भरायला लागणार नाही. हो. याचा टॅक्स मात्र महिलेला भरायला लागेल, अच्छा. परंतु आपल्याला बेसिक एक्झम्पशन आणि हे सगळं आहेच. भरपूर आहे. म्हणजे आजपासून मित्रांनो असं करा, किंवा मैत्रिणीनं म्हणायला पाहिजे मला, किंवा सगळ्यांना लेडीज त्यांना की तुम्ही एक बघा की मी त्यांना माता आणि भगिनी असं आपल्याकडे त्यांना ते ऐकायची सवय आहे. येत नव्हता, सॉरी, माता आणि भगिनी. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आपल्या घरामधून समजा नवऱ्यानी म्हणा किंवा हसबंडनी जर पैसे देत असतील, 50,000 देत असतील तर 20,000 आणखीन मागा. तर त्या हिशोबाने तुमचा मंथली एक्सपेन्सेस पण तुम्हाला शाबूत ठेवता येईल. त्यामधून सरांनी आता सांगितलं, संजीव सरांनी, की हे सेव्हिंग करू शकता आणि हे सेव्हिंग मी गॅरंटी सांगू शकतो की मोठं सेव्हिंग होईल. कारण उदाहरण आपल्याकडे नारायण मूर्ती सर किंवा अगदी, त्यांचे अगदी. सुधा मूर्ती त्यांचा आहे. हो, अगदी. 10,000 त्यांनी हो. सांगितल्याप्रमाणे खरंय. आणि एक सिंपल रूल मला वाटतं तुम्ही सांगत असाल, हो हो 15,000 15 वर्ष जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर 1 कोटी रुपये होते. 1 कोटी 15 1 कोटी ज्या बाईकडे आहे तिला नवरा अत्यंत रोज सकाळी उठल्यावर प्रणाम करेल. प्रणाम करेल आणि रिटायरमेंट मध्ये काय होईल, उलट चित्र उलटं दिसेल. चित्र दिसेल का? त्यामुळे ह्याचा सगळ्यांनी विचार करावा. आणि खरंच म्हणजे असं पण फायनान्शियल फ्रीडम होऊ शकतं. निश्चित. तर ही खूप छान टिप दिली. तर कसं वाटलं जाता जाता अतिशय मस्त. आपल्या असा ending वरती त्या दलखुलास गप्पा आपल्या झाल्या. खूप छान प्रश्न होते मला तुमचे. खूप मजा आली. आणि हे वातावरणच खूप छान आहे आणि याच्यात खूप छान तुमचे इक्विपमेंट्स आणि हे सगळं इतकं सुंदर आहे की एक चांगला दिवस आपण जेव्हा म्हणतो ना, आयुष्यातले कुठले दिवस चांगले गेले, ओके. त्यातला हा एक चांगला दिवस म्हणून वा वा वा. माझ्या स्मरणात कायम राहील. So nice, तुम्हालाही so खूप nice. खूप धन्यवाद So तुमच्या nice. सगळ्या टीमबद्दल. हो येस. आमच्या इकडचं काय जास्ती आवडलं म्हणजे आम्हाला ते लक्षात जास्ती ठेवू तुमच्या नावाने. तरी पण मला वाटतं तुम्ही दोघंच एवढे आहात. आई ग बाकी भाई मित्रांनो, हे ऐकून कट करून टाका. येस येस. नाही, नाही, हे सगळंच स्वीट ऑफ यू ऍक्च्युली. खूप छान आहे, खूप छान. Very नाही good. नाही, छान. थँक्यू सो मच. आणि आमच्या ऑडियन्ससाठी जाता जाता आम्ही बेस्ट विशेस मागतो तुमच्याकडे. हो. नाही, आणि नक्की. सबस्क्राईब करायला तुमच्या हा सगळ्यांना episode. माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. एक चांगल्या ग्रुपमध्ये तुम्ही आज आहात, त्याचा उपयोग करून घ्या. स्वतःची आर्थिक शिस्त पाळून यशवंत धनवंत व्हा. संपत्ती निर्माण इथे होते, त्याच वाटे. तरी, yeah. हा कार्यक्रम तर खूप छान झाला. Yes. मनमोकळ्या गप्पा झाल्या. Yeah. तुमचे प्रश्नही खूप छान होते. मला वाटतं सगळ्या प्रेक्षकांनी हा ब्रॉडकास्ट पाहावा, लाईक करावा, सबस्क्राईब करावा. ह्याच्या आधीचेही अनेक ब्रॉडकास्ट मी पाहिलेले आहेत ओके. आणि आपण सर्वांनी यातनं फायदा स्वतःचा करून घ्यावा. एक असं कुटुंब आहे की ज्यातनं तुमचा स्वतःचा आर्थिक शिस्त आणि आर्थिक फायदा होणार आहे. यशवंत व्हा, धनवंत व्हा आणि एन्जॉय करा लाईफ. सो नाईस, सो नाईस. थँक्यू सो मच. आणि सर म्हणजे संजीव सर एकदम मजा आली. झाला म्हणजे नाही चालू चालू आहे. आपण आता संपवायच्या मार्ग अच्छा. म्हणजे एंडिंग वरती आहोत. बरं. तर थँक्यू सो मच. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, दिलखुलास गप्पा मारल्यात आणि रिअली खूप मजा आली. आणि थँक्यू सो मच. आपण पुढे आणखीन काही प्रोग्रामला तुम्हाला जरूर आम्ही बोलू. नक्की टॅक्सेशनचा स्पेशल आणखीन कोणाचे प्रश्न घेऊन आपण डेफिनेटली एक प्रोग्राम करू. नक्की. येस. सो थँक्यू सो मच. हा, आणखीन जाता जाता
लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबनी आम्हाला आणखीन असे व्हिडिओज म्हणा किंवा एपिसोड्स आणि आणखीन कुठले गेस्ट आपल्या प्रोग्राममध्ये तुम्हाला पाहायला आवडतील, तुम्हाला ऐकायला आवडतील, तर जरूर त्यांची नावं लिहा आणि सजेस्ट करा आम्हाला. तर आम्ही जरूर त्याच्यावरती विचार करू आणि त्यांना रिक्वेस्ट करून आपण बोलू आपल्या स्टुडिओमध्ये. सो आशा करतो की तुम्हाला पण हा एपिसोड खूप आवडला असेल. थँक्यू सो मच. हॅव अ ग्रेट डे. परत पुढच्या एपिसोडमध्ये पुढच्या आठवड्याला आपण जरूर भेटूया किंवा पुढच्या एपिसोडमध्ये निश्चित नवीन गेस्ट आपल्याबरोबर असतील. तोपर्यंत रजा घेतो. थँक्यू. जय हिंद.